हा साखर आंबा हा वर्षभर टिकतो। तुम्ही व्यवस्थित ठेवलात तर तो वर्षभर बाहेर टिकतो, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही। फक्त ह्याला हायजीन पाळणं फार गरजेचं असतं। ज्यावेळी तुम्ही भरणीतून साखर आंबा काढता त्यावेळी काढताना स्वच्छ आणि कोरडा चमचा वापरायचा आहे। शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत। सध्या उन्हाळा चालू आहे। उन्हाळा म्हटलं की कैरीचा, आंब्याचा सीझन। तर आपण ह्या उन्हाळ्यात कैरीचे बरेचसे पदार्थ करत असतो। त्यामध्ये कैरीचं लोणचं असेल, गुळांबा असेल, छुंदा असेल, असे बरेचसे प्रकार आपण ते कैरीचे करून ठेवतो, जेणेकरून ते आपल्याला साठवून ठेवता येतात आणि ते वर्षभर पुन्हा आपल्याला खाता येतात। तर त्यातलाच एक प्रकार मी दाखवणार आहे तुम्हाला। साखर आंबा हा कच्च्या कैरीपासूनच केला जातो। तुम्ही ह्याला कच्च्या कैरीचा जाम सुद्धा म्हणू शकता, कारण तो चवीला आंबट गोड असा लागतो आणि अप्रतिम लागतो। लहान मुलांना तर भरपूर आवडतो। अतिशय कमी साहित्यात आणि झटपट होणारा असा हा प्रकार आहे। तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात। साखर आंबा बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलं आहे। इथे कैरी घेतलेली आहे। ही कैरीचं साल काढून नंतर ती खिसून घेतलेली आहे। साधारणपणे खिसलेली कैरी ही 1 वाटी आहे आणि जितकी आपली कैरी असेल तितकीच आपल्याला साखर घ्यायची आहे। इथे 1 वाटी कैरीचा खीस आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे। त्यानंतर इथे मी काही दालचिनी आणि लवंगा घेतलेल्या आहेत। ह्याचा खूप छान फ्लेवर आपल्या साखर आंब्यामध्ये उतरतो। त्यानंतर इथे वेलची घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर थोडेसे केशर घेतलेले आहेत। केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत। केशरमुळे आपल्या साखर आंब्याला खूप छान रंग येतो, म्हणून मी इथे केशर वापरते। नाही वापरलं तरीही चालेल। आणि त्यानंतर इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे। साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईत आपण हे तूप घालणार आहोत। साधारणपणे 2 ते 3 चमचे इतकं तूप घातलेलं आहे मी ह्याच्यात। आणि हे तूप व्यवस्थित तापलं की आपण त्याच्यात दालचिनी आणि लवंग घालणार आहोत आणि साधारणपणे 4 ते 5 सेकंद असं आपल्याला हे तुपात आपले परतून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत तुपात। आता ह्यातच आपण खिसलेली कैरी घालणार आहोत। आपल्याला हा कैरीचा खीस ह्या तुपात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे 1-2 मिनिटं। त्यामुळे काय होतं, कैरी छान मऊ पण होते आणि तुपाचा आणि जे आपण दालचिनी आणि लवंग ह्यात घातलेला आहे त्याचा फ्लेवर त्या कैरीला लागतो। त्यामुळे 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। अतिशय कमी साहित्यात आणि अतिशय सोप्या पद्धतीत हा साखर आंबा बनवून तयार होतो। आपण 2 मिनिटं छान असे कैरी परतून घेतलेली आहे। आता ह्याच्यात आपण साखर घालूयात। गॅस हा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला मिश्रण शिजवून घ्यायचं आहे। साखर टाकल्यामुळे ह्याला भरपूर पाणी सुटतं। बघू शकता ह्याला कशा प्रकारे पाणी सुटायला लागलेलं आहे। जसजशी साखर विरघळते तसतसं ह्याला पाणी सुटतं। हे व्यवस्थित आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे। साधारणपणे 15 ते 20 मिनिटं लागतात साखर आंबा बनवून तयार व्हायला। तुम्ही बघू शकता आपण जे मिश्रण शिजायला ठेवलं होतं त्याला छान अशी उकळी आली आहे आणि जसजसं ते शिजत आहे तसतसं त्याचा कलर हा थोडासा चेंज होत चाललेला आहे। बघू शकता अशा प्रकारे। आणि ही खूप पातळ आहे। आता आपण ह्याच्यात हे केशर घालूया जेणेकरून कलर आणखीन छान येईल। आणि तुम्हाला आजची जर रेसिपी आवडत असेल
तर नक्की लाईक करा. तसंच तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचं परिवार ह्यांच्यामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून ह्याचा फायदा त्यांनाही होईल. आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर असे नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तुम्ही बघू शकता ह्याला कलर खूप सुंदर आलेला आहे. आपण जे केशर वापरलं होतं त्यामुळे इतका छान ह्याला कलर आलेला आहे. साधारणपणे 15 मिनटं झाली असतील मी हे शिजायला ठेवलं होतं. आणि हे आता बघू शकता थोड्याफार प्रमाणात घट्ट झालेलं आहे. आपल्याला एकदम घट्ट पण नाही करायचं आहे हे, कारण हे थंड झाल्यावर आणखीन घट्ट होतं. त्यामुळे एकदम घट्ट नाही शिजवायचे आपल्याला. हे अजून मी 2 ते 3 मिनटं फक्त हे शिजवून घेणार आहे आणि मग गॅस बंद करणार आहे. आता ह्यातच मी आपण जी वेलची घेतली होती त्याची मी ही अशी टेचून पूड करून घेतलेली आहे, ती घालते ह्याच्यात, जेणेकरून वेलचीचा पण फ्लेवर ह्याला छान येईल. आपला साखर आंबा हा शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता असा इतपत आपण घट्ट ठेवलेला आहे त्याला. आता मी गॅस बंद करते आणि हे व्यवस्थित आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. आपला साखर आंबा हा व्यवस्थितपणे थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता थंड झाल्यावर हा किती असा घट्टसर झालेला आहे. आपल्याला हा असाच हवा आहे. आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपला झटपट असा कमीत कमी साहित्यात साखर आंबा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता केशरमुळे कलर हा खूप छान आलेला आहे. हे साखर आंबा बनवताना फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तुमची कैरी कितपत आंबट आहे त्या प्रमाणात साखर वापरायची आहे. आता तोतापुरी कैरी जर तुम्ही वापरली तर ती थोडीशी आंबट गोड असते. तर त्याच्यासाठी तुमची जर 1 वाटी कैरी असेल, 1 वाटी कैरीचा खीस असेल तर 1 वाटी साखर वापरायची आहे. पण तुमची कैरी जर आंबट असेल, म्हणजे तुम्ही हापूस किंवा केशरची कैरी वापरत असाल तर ती फार आंबट असते, तर त्यावेळी तुम्ही साखरेचं प्रमाण हे वाढवायचं आहे. तसंच हा साखर आंबा हा वर्षभर टिकतो. तुम्ही व्यवस्थित ठेवलात तर तो वर्षभर बाहेर टिकतो, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही. फक्त ह्याला हायजीन पाळणं फार गरजेचं असतं. ज्यावेळी तुम्ही भरणीतून साखर आंबा काढता त्यावेळी काढताना स्वच्छ आणि कोरडा चमचा वापरायचा आहे. ह्याला पाणी अजिबात लागलं नाही पाहिजे. जर तुम्ही इतकी काळजी घेतली तर हा वर्षभर छान असा टिकतो. तर तुम्हीही हा साखर आंबा घरी नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्रामवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही फॉलो करा. थँक्यू.